हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं फूड लवर्स चॅनल वरती मनपूर्वक स्वागत आहे। तर आज आपण खास दिवाळीचा त्याचबरोबर चटपटीत असा भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी 1/2 किलो भाजके पोहे घेतलेले आहेत। तर हे पोहे आपण स्वच्छ चाळून घेतलेले आहेत। तर हे पोहे आता मी भाजून घेणार आहे 5 ते 6 मिनिटांसाठी। तर कढई आपण गरम करून घेतलेली आहे। तर यामध्ये आता आपण हे जे चाळून घेतलेले पोहे आहेत ते या कढईमध्ये घालून घेणार आहे। तर हे पोहे जर तुम्ही भाजणार नसाल तर हे तुम्ही 1 दिवसासाठी उन्हामध्ये देखील शेकवून घेऊ शकता, त्यामुळे आपले जे पोहे आहेत ते कुरकुरीत होतात। तर आपण साधारणतः हे मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिटांसाठी भाजून घेणार आहे। तर हे पोहे भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे। हाय फ्लेम वरती जर तुम्ही हे पोहे भाजले तर ते करपू देखील शकतात। तर हे पोहे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून ते करपणार नाही। तर आता तुम्ही बघू शकता आपले जे पोहे आहे ते अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे हे हाताने थोडेसे क्रश करून दाखवलेले आहेत तुम्हाला। तर पोहे आता आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे। आपण सर्व पोहे ताटामध्ये काढून घेतलेले आहे। आता याच कढईमध्ये आपण या चमच्याने साधारणतः 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे। हा चिवडा बनवण्यासाठी तेल थोडस जास्त लागतं। तर आता यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेणार आहे। तर 1 वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत। हे शेंगदाणे आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। तर शेंगदाणे भाजत असताना किंवा तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे आपले जे शेंगदाणे आहेत ते अगदी कुरकुरीत असे होतात तळल्यानंतर। तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे। तर आता आपण हे जे शेंगदाणे आहेत ते काढून घेणार आहे झाऱ्याच्या सहाय्याने। तळून काढलेले जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला चुरमुऱ्यांवरती घालून घ्यायचे, कारण यातला जो तेलकटपणा आहे तो पूर्णपणे चुरमुऱ्यांमध्ये उतरतो, त्यामुळे आपण हे दुसऱ्या प्लेटमध्ये न काढता हे आपण पोह्यावरती काढलेले आहेत। आता इथे आपण 1 वाटी पातळ उभे चिरून घेतलेले खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत। तर हे देखील सेम आपल्याला असे सोनेरी होईपर्यंत सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे। तर खोबऱ्याचे जे काप आहेत त्याचा रंग बदललेला आहे तुम्ही बघू शकता। तर आता आपल्याला हे जे तळलेलं खोबरं आहे हे देखील आपल्याला पोह्यांवरती काढून घ्यायचं आहे किंवा चुरमुऱ्यांवरती काढून घ्यायचंय। आता आपण याच तेलामध्ये 3 ते 4 चमचे भाजकी जी डाळ असते ती घालून घेणार आहे, किंवा याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत। काही ठिकाणी याला पंढरपुरी डाळ किंवा फुटाण्याची डाळ असं देखील म्हणलं जातं। तर हे जे डाळ आहे ते आपण 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घेणार आहे। तर डाळ जास्त आपल्याला करपट होईल असं भाजायचं नाहीये। हलकस आपण हे डाळ भाजून घेतलेलं आहे आणि हे आपण या चुरमुऱ्यांवरती काढून घेतलेलं आहे। तर यानंतर आता आपण फोडणी तयार करणार आहे, त्यासाठी आपण 1/2 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे। मोहरी छान फुलली की त्यामध्ये आपल्याला 1/2 चमचा जिरं घालायचं आहे। मोहरी आणि जिरं फुललं की त्यामध्ये आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या होत्या त्या घालून घेतलेल्या आहेत। इथे तुम्ही लसूण चिरून देखील घालू शकता। 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत स्वच्छ धुवून घेतलेली। आता हे सर्व आपल्याला तेलावरती साधारणतः 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचंय, जेणेकरून आपला जो कढीपत्ता आणि लसूण आहे हे अगदी कुरकुरीत होईल। तर आता आपण यामध्ये 1/2 चमचा हळद घालून घेतलेली आहे। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे। त्याचबरोबर आपण यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, यामुळे आपल्या चिवड्याला खूप छान असा रंग येतो। 2 चमचे आपण यामध्ये चिवडा मसाला घातलेला आहे। जर तुमच्याकडे चिवडा मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही यामध्ये धने जिरेची देखील पूड घालू शकता। तर आता तयार फोडणी आपल्याला या पोह्यांवरती घालून घ्यायची आहे। तर हे जे आहे ते सर्व आपलं रेडी झालेलं आहे। आता यावरती आपण 1 चमचा धने जिरे पूड घालून घेतलेली आहे।
तर धने जिरे जी पूड आहे ती देखील आपण धने आणि जिरे दोन्ही भाजून बनवलेली होती। आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे चिवड्याला। तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो चिवडा आहे त्याला खूप छान असा रंग आलेला आहे। आपण जेवढं जास्त व्यवस्थित मिक्स करू तेवढा छान कलर येतो आपल्या चिवड्याला। तर इथे आपला चिवडा तयार झालेला आहे। यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे पिठी साखर आणि मीठ घालून घेणार आहे। तर मी इथे 1 चमचा मीठ आणि 4 चमचे साखर असं दोन्ही एकत्र बारीक करून घेतलेलं होतं। हे जी सर्व पिठी साखर आणि मीठ आहे ते आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे। यामुळे यामध्ये जे मीठ आहे ते देखील चिवड्यामध्ये तळायला जाऊन बसत नाही आणि साखर देखील व्यवस्थित बारीक होते। तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा जो खमंग आणि कुरकुरीत असा दिवाळीसाठीचा चिवडा आहे तो तयार झालेला आहे। तर आजची ही जी रेसिपी आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर येत्या दिवाळीसाठी नक्की ट्राय करा। त्याचबरोबर चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। बाकीच्या दिवाळी रेसिपीच्या लिंक आहेत त्या मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।